ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. शक्तीपीठ महामार्गाबाबत बैठका झाल्या असून दीपक केसरकर यांनी केलेल्या सूचनांची दखल घेतली आहे. या मार्गाचा फायदा जिल्ह्याला कसा होईल ते बघितलं आहे. बांधा व इतर गावं बाधित होणार नाहीत, त्यातून आम्ही मार्ग काढला असून नवीन मार्ग तयार केला आहे. रेडी पोर्टलाही तो जोडला जाणार आहे. कुठल्या तरी संघर्ष समितीनं पत्र दिल्यासारखं राज्य सरकारचं कारभार चालत नाही. अफवांवरती विश्वास ठेवू नये. जिल्ह्याला फायदा होईल असा शक्तीपीठ महामार्ग तयार होईल, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. पाहूयात. शक्तीपीठसाठी धारामध्ये जॉईन व्हावं म्हणतात, पण आता शक्तीपीठाचे जे नेटवर जिथे आहे ज्याचा सर्वे झाला तो ढेगव्यामध्ये आणि बांध्यामध्ये जॉईन होणं असं म्हणतायत. दाखवलं जाते तिथे जे आम्ही आता साहेब आम्ही मंत्रालयामध्ये बसतो. आम्ही या संदर्भात बैठका घेतलेल्या आहेत. MSRDC बरोबर बैठका घेतलेल्या आहेत. आदरणीय दीपक केसरकर साहेबांनी जी सूचना दिल्या, आमच्या सगळ्यांचं मत आहे की शक्तीपीठ महामार्ग हा जो आत्ता जो जुना प्लॅन जो होता त्याच्यामुळे गोव्याला जास्त फायदा होत होता. आलेला रस्ता डायरेक्ट गोव्याला जात होता. म्हणून केसरकर साहेबांनी आम्ही लोकांनी तो पूर्ण प्लॅन बदलून बांधा आणि ह्या सगळ्या कुठल्याही गोष्टी बाधित होत नाहीत हे लिहून ठेवा, पाहिजे रेकॉर्ड करून ठेवा. आणि म्हणून असा आता आपण त्याच्यातून मार्ग आम्ही लोकांनी सगळ्यांनी मिळून काढलेला आहे, जेणेकरून आपल्या जिल्ह्याला त्याचा फायदा होईल. रेडी पोर्टशी त्याला जोडलं जाईल. जिल्ह्याला वेगवेगळ्या विकासाची दारे उघडतील. या दृष्टिकोनातून आता नवीन मार्ग आपण तयार केलेला आहे. म्हणून कुठल्या तरी संघर्ष समितीच्या व्यक्तीने पत्र टाईप करतो, प्रिंट करतो आणि आमच्या पत्रकार मित्रांना देतो आणि आमचे पत्रकार मित्र लगेच हेडलाईन मारतात, असा कारभार राज्य सरकारचा चालत नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी विनंती करतो, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आमचं सरकार कमीतल्या कमी गावं बाधित करून सिंधुदुर्ग जिल्ह्याला ज्याचा फायदा होईल त्याप्रमाणे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायला सांगितलेला आहे.